ज्या सीझनला जी फळं मिळतात ती फळं जास्तीत जास्त खाल्ली म्हणजे आपली हेल्थ चांगली राहते. पण मुलांना कोण सांगणार हे हेल्दी आहे, हे अनहेल्दी, आणि ते कसं पटणार आहे की नाही. मग त्यासाठी आपण काय करायचं, आता संत्रीचा सीझन सुरू झालेला आहे तर संत्री घ्यायची सोलून आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. एका मिक्सर जारमध्ये ते सर्व घालून, जर संत्री आंबट असेल तर त्यानुसार साखर घ्यायची. इथे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि गाळणीने गाळून घ्यायचं आणि तयार आहे आपला सीझनेबल हेल्दी संत्रीचा ज्यूस. थँक्यू फॉर वॉचिंग.